त्याला आमच्याकडून शुभेच्छा धन्यवाद. तर पंढरीनाथ तो सतत आपल्या हृदयात आहे म्हणून, हा पंढरीरायाची कृपा झाली म्हणून, दुसऱ्या माणसाने त्यांच्या पोटात बुद्धी गाठली म्हणून हा आपल्याला आठवल्याचा संपर्क साधून दिला. आणि संपर्क साधून दिले असल्यामुळं आम्ही आता बरेच दिवस पंढरीला येतो, परंतु आम्हाला कुठल्याही आटोवाल्यानं सहकार्य केलेलं नाही. तर हा आटोवाल्यानं आम्हाला संपर्क दिले आणि सहकार्य केले, आम्हाला कृष्ण मंदिर पर्यंत सोडायची संधी त्यांनी घेतले. तर हा सेवा पंढरीनाथाचीच आहे, कारण पंढरीनाथाची सेवा कमीत कमी माझ्या 10 वर्षाच्या वयापासून आतापर्यंत मी पंढरीची वारी दिहूपासून आळंदीपासून वारी पंढरी पत्र करतो, पण मला मदत कुणीच केलेली नाही. तर ह्या आटोवाल्याने मदत केली, धन्यवाद. आणि त्यांच्या लेकरावाला आशीर्वाद, त्यांच्या मालकिणीला आशीर्वाद, त्यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या बहिणीवाला, सर्वांना आशीर्वाद लागो. आणि असंच त्यांना जन्मून जन्मी घडावं, असंच त्यांनी शेवाला लागावं. आणि त्यांना परमात्मा पंढरीनाथ 24 तास ऐसा दान सूरदाता इटीवर उभारलेला, त्यांनी पांडुरंगानं त्यांना भरपूर देणगी द्यावं. आणि पांडुरंग त्यांच्या 24 तास जसं आमच्या जवळ राहतोच भगवंता, तसंच त्यांच्या जवळ सुद्धा तू कायम राहा. एवढे आमचे तुला कोटी कोटी प्रणाम आहेत भगवंता. परमात्मा पांडुरंग तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची या ठिवल्यानंतर तैसे राहावे, चित्त्या सुद्यावे समाधान. अशा माणसाची कधीच तू गैराकोप करू नको भगवंता. त्यांना साक्षांत भेटन, साक्षांत सुखी ठेव. आणि त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या घरच्या घराबाळाला, त्यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या जेवढे बी काय त्यांचे नातेवाईक आहेत ते त्यांना सुद्धा सर्व आशीर्वाद आहे. आणि आम्ही 10 वर्षाच्या वयापासून आतापर्यंत वारीची